नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीजमध्ये। आज आपण झटपट वांग्याचं भरीत अगदी चविष्ट पद्धतीने कसं करायचं ते बघणार आहोत। सगळ्यात आधी वांग खरेदी करताना वांग जे आहे हातात घेऊन बघायचं। ते वांग चांगलं जड लागत असेल तर ते वांग अजिबात खरेदी करायचं नाही, कारण त्यामध्ये खूप जास्त बिया असतात आणि जास्त बिया असणारं वांग चवीला चांगलं लागत नाही। म्हणून जे वांग हलकं असेल, कवळं असेल, त्यावर अजिबात डाग नसतील अशा पद्धतीचं वांग खरेदी करायचं, जेणेकरून त्याचं भरीत अगदी चविष्ट होईल। तर प्रत्येक भाजी चांगली होण्यासाठी आपण ती कशा पद्धतीने करतो हे जसं महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे त्या भाजीसाठी लागणारा भाजीपाला, फळभाज्या तुम्ही कशा पद्धतीच्या आणल्या ते देखील खूप महत्त्वाचं असतं। तर इथे आता मी एक वांग घेतलंय, स्वच्छ धुवून घेतलंय, त्यानंतर चाकूच्या सहाय्याने त्याला मधोमध मी इथे कट करून घेणार आहे। कट करून वांग आतून बघायचं स्वच्छ आहे की नाही। बऱ्याच वेळा वरतून भाजीपाला चांगला दिसतो पण आतमधून किडका असतो, आळ्या वगैरे असू शकतात। त्यामुळे मी जसा कट केलाय तसा वांग तुम्ही कट करू शकता, किंवा मग एका बाजूनेच कट लावून बघू शकता आतमध्ये वांग चांगलं आहे की नाही। त्यानंतर तेलाचा हात आपल्याला या वांग्याला लावायचा आहे। तेलाचा हात लावल्याने काय होतं, वांग लवकर भाजलं जातं आणि त्याची साल जी आहे वरची लवकर निघून येते। तर इथे मी जाळीचा वापर करत आहे। तुमच्याकडे जर जाळी नसेल तर डायरेक्ट गॅसवर बर्नरवर तसंच वांग तुम्ही भाजू शकता। तर सगळ्या बाजूने वांग जे आहे चांगलं भाजून घ्यायचं आहे, मोठ्या आचेवर भाजायचं आहे। आता जे आहे वांग आपल्याला टाईट दिसतं, पण जसं जसं ते भाजलं जातं तिथे पिलपिलं होऊन जातं आणि त्याची वरची साल जी आहे पूर्णपणे जळते। तर बघू शकता अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये वांग मस्त असं मी भाजून घेतलेलं आहे। आता हे वांग्याचं भरीत करण्यासाठी आपल्याला इतरही काही साहित्य लागणार आहे ते बघूया। तर एका वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी 6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या आणि 1 कांदा घेतलाय। चॉपरच्या सहाय्याने हे सगळं मी बारीक करून घेते। त्यानंतर इथे मी एका प्लेटमध्ये थंड पाणी घेतलंय। पाण्याचा हात लावत या वांग्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे। हाताच्या सहाय्याने काढू शकता किंवा चाकूच्या सहाय्याने काढू शकता, अगदी झटपट निघून येते। तर वांग चांगलं भाजलेलं असलं की त्याची साल सगळी व्यवस्थित निघून येते। वांग जर कच्चं असेल अशा वेळी वांग्याची साल जी आहे त्याला चिकटून राहते, त्यामुळे वांग चांगलं भाजायचं। तर आता इथे वांग्याची साल मी पूर्ण काढून घेतली, त्यानंतर त्याचं देठ देखील मी काढून टाकत आहे। तुम्ही हवं तर तसं देखील ठेवू शकता। तर बघू शकता आतपर्यंत वांग चांगलं नरम झालेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे, आतून देखील वाफा निघत आहे। अशा पद्धतीने चांगलं वांग भाजून घ्यायचं। आता चाकूच्या सहाय्याने याला मी बारीक कट करून घेत आहे। तर इथे वांग कट करून झाले, गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि 2 टेबलस्पून एवढं तेल टाकत आहे। तेल हलकंसं गरम झालं की 1 टीस्पून जिरं टाकायचं, त्यानंतर पाव टीस्पून हळद। तर जिरं चांगलं तडतडलं की लगेचच चॉप केलेला कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकायचं आहे। तर अशा पद्धतीचं जर चॉपर तुमच्याकडे असेल तर तुमचं सकाळचं काम किंवा भाजीचं जे काही साहित्य आपल्याला कट करायचं असतं ते खूप लवकर कट करून होतं। अगदी 200 रुपयापर्यंत ते चॉपर मिळतं। सगळा मसाला आपला चांगला तेलामध्ये मी परतून घेतलेला आहे। कांदा, हिरवी मिरची चांगली झालेली आहे। त्यानंतर यामध्ये वांग टाकायचं आहे आणि वांग आता या मसाल्यासोबत चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे। त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स करत 2-3 मिनिटं परतून घ्यायचं आहे। मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे। अगदी झटपट 15 ते 20 मिनिटांमध्ये वांग्याचं भरीत तयार होतं। मी आज टिफिनसाठी बनवत आहे। तर अशा पद्धतीने मी 2-3 मिनिटं ते मंद आचेवर होऊ देते। हवं तर झाकण ठेवू शकता, पण मी इथे झाकण ठेवलेलं नाहीये। सगळ्यात शेवटी टाकूया कोथिंबीर आणि परत एकदा मिक्स करून घेऊया। आणि इथे मी आता गॅस बंद करते। कंप्लीट 3 मिनिटं चांगलं मंद आचेवर मी हे होऊ दिलेलं आहे। अशा प्रकारे आपलं
चमचमीत आणि चविष्ट वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे। तर आज प्लेटिंग करणार नाही आहे कारण टिफिनसाठी रेसिपी बनवलेली आहे। तर आता मला चपात्या देखील करायच्या आहेत म्हणून आज प्लेटिंग करणार नाही आहे। तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा। रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।